ती गर्भवती महिलेच्या अंगावर रॉकेल उचलून पेटून दिल्याची घटना घडली. देश स्वतंत्र झाल्यापासून हुंडाबळी प्रथा थांबण्याचे नावच घेत नाही. त्यात भारित पण मुलगा मुलगी यातील भेद आजही लोकांच्या मनात घर करू नाही. इथेच न थांबता वारंवार बाहेरून पैसे आणण्यासाठी मानसिक व शारीरिक छळ देणे आज 21व्या शतकातही भारतीय समाजाला खोखणारी सर्वात ज्वलंत समस्या ठरत आहे. अशीच एक घटना मोताळा तालुक्यातील धामणगावडे मध्ये गर्भवती महिलेच्या अंगावर रॉकेल ओतून पेटून दिल्याची घटना घडली आहे. बाहेरून पैसे आणण्याचा तकार लावत पतीसह सासरच्या लोकांनी धामणगावडे येथील एक विवाहितेच्या अंगावर रॉकेल टाकून पेटून दिले. 12 जुलै रोजी दुपारी ही घटनेत महिला 97% भाजली होती. 4 दिवस तिने बुलढाणा सामान्य रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत मुलींना पाण्याची अंतिम इच्छे सोबतच 16 जुलै सोमवारी रात्री 8 वाजेच्या दरम्यान त्या महिलेने शेवटचा श्वास सोडला आहे. या घटनेच्या दिवशी रात्रीच पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली असून 3 जण विवाहित महिलेच्या 2 मुली सोबत घेऊन फरार झाले होते. खान्देश मधील बोदवड येथील नसीर शहा मुशीर शहा यांची नात आफ्री नबीचा विवाह धामणगावडे येथील असलम शाह रफिक शाह यांच्यासोबत 4 वर्षापूर्वी झाला होता. त्यांना 4 व 1.5 वर्षाच्या 2 मुली आहेत. असलम पत्नी आफ्रीन सोबत नियमित वाद घालायचा, तसेच माहेरून पैसे आणण्यासाठी नेहमी छळ करायचा. सासरचे लोक सुद्धा त्याला छळ करण्यास प्रवृत्त करायचे. 12 जुलै रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास आफ्रीनला मारझोड करण्यात आली. सासू जाकिर अबी रफिक शाह दीर समीर शाह रफिक शाह व त्याचा मामा मोबिन शाह अमीर शाह यांनी तिचे हातपाय पकडले व पती असलमने अंगावर रॉकेल ओतून आफ्रीनला पेटून दिले. या घटनेत ती 97% भाजली होती. 4 दिवसापासून बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात तिचे उपचार सुरू होते. 16 जुलै रात्री त्यांनी आखरीचा श्वास घेतला. महिलेचे आजोबा नसीर शहा यांनी दिलेल्या तक्रारीवरून धामणगावडे पोलिसांनी घटनेच्या रात्री भादरी कलम 307, 498 अ 34 अन्वये गुन्हा दाखल करून आरोपी पतीला अटक केली होती. तर सासू व दीर ही 2 आरोपींना बुलढाणा येथून स्वतः जाऊन ठाणेदार मालती कायते व PSI जाधव यांनी अटक केली असून यातील एक आरोपी मोबिन शहा ही फरार झाली आहे. महिलेचा मृत्यू झाल्याने या गुन्ह्यात आणखी कलम वाढवण्यात येणार आहे. पुढचा तपास ठाणेदार मालती कायटे यांच्या मार्गदर्शनात PSI योगेश जाधव सह पोलीस कर्मचारी अन्य आरोपींचा शोध करत आहेत.